आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. महसूल खातं गरिबांना मोडणार असेल तर आम्ही टाचा खुडून मरू, नुडसेवाडी सुरेश सासणेंचा इशारा. धरणे आंदोलन सुरू. आलास कवटेगुलंत गणेशवाडी, अन्य गावातील गरीब कष्टकरी आणि श्रमिकांना सरकारी योजनेचा लाभ मिळू नये असं षडयंत्र नुडसेवाडीच्या मंडल अधिकाऱ्यांनी रचलं आहे असा गंभीर आरोप करत आज धरणं आंदोलन सुरू झालं. रयत क्रांती शेतमजूर संघटनेनं नुडसेवाडीच्या मंडल अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आज धरणं आंदोलन सुरू केलं आहे. तलाठ्यांनी दिलेले दाखले सर्कल अधिकारी मानत नसल्यानं गरिबांचं वाटोळं होणार आहे असा आक्षेप आंदोलकांनी घेतला आहे. सुरेश सासणे, शोभा पांदारे, योगीराज कोळी, महावीर वळिवडे, श्रीपाल बिंदगे, योगेश कवटेकर, रोहित आमण्णा, विजय उपाध्ये कोठावडे, अनिल देशमुख, विराज कोळी आदी आंदोलकांचं नेतृत्व करत आहेत. या टिया आंदोलनाला नदी पलीकडच्या सात गावातील कष्टकरी बसले आहेत. महानकारी न्यूज साठी नुडसेवाडीहून मोहन जमादार. 10-18 दिवसा पाठीमागच तुम्हाला शासन तुमच्या सगळ्याच कर्तव्याची जाणीव लक्षात घेऊन तुम्हाला त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला यावेळी सगळी मुभा देतोय आणि ज्या काही मागण्या आहेत तुमच्या आम्ही मान्य केलं म्हणून सांगितलं. आणि परत पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी आणि काय, आज गेंड्याच्या कातळीची हे अधिकारी आहेत, त्यांना कुठल्या शब्दात सांगायचं हेच अवघडून बसलं आहे. गरीब आणि सामान्य माणसांचं काम करा म्हणतोय, दुसरं कुठलंही आम्ही यांना बोलत नाही. आणि काम करत असताना खरी माहिती न काढता वस्तुस्थितीच बाजूला ठेवून त्या ठिकाणी एका कोतवालाचं आणि उमेदवार नेमल्यात बेकायदेशीर ह्यांचं ऐकायचं आणि त्या लोकांची छाननी करायचं आणि बेकायदेशीर त्या लोकांनी द्यायचं. संपूर्ण या चावडीमध्ये आणि या तहसीलदार कार्यालयामध्ये जे बेकायदेशीर उमेदवार नेमलेले आहेत ह्यांचं सळ चांडाळ चौकडी या ठिकाणी भरल्यात आणि हे गुंड प्रवृत्तीचे लोक ह्यांना पहिला हाकलायला पाहिजे. हे तर कोण अधिकारी, त्या अधिकाऱ्यांच्या इथं ठेवून, हे सरकारी कामकाज आहे. या कामकाजमध्ये चांगल्या चांगल्या लोकांची सगळ्यांची कागदपत्रं आहेत. ही कागदपत्रं इथं हानिकारक होणार आहे कागदाची, ह्यामुळे इथं जे काय दलाल उचल्यात त्या दलालाशी पहिला ह्या ठिकाणी हाकलायला पाहिजे. मी आज या रयत क्रांती शेतमजूर संघटनेच्या वतीनं कमीत कमी 12-15 दिवस झाले मी यांना निवेदन देऊन, पण निवेदनाची पूर्तता करायची राहिली बाजूला, पण चर्चेला तर बोलवायचं एक औपचारिक पद्धतीनं असतं आहे, पण तेही बोलवलं नाहीत. मी स्वतः काल फोन करून सांगितलं, साहेब आम्ही आंदोलनाला बसणार आहे, त्याच्या अगोदर आम्हाला बोलवा. आणि मी होऊन ह्या ठिकाणी आलो हो, आणि काल मिटण्यासारखी गोष्ट असताना पण मिटवलं नाहीत. त्यांना 100% आंदोलन करावं अशाच पद्धतीच्या भूमिकामध्ये असणारे हे अधिकारी आहेत. ह्या ठिकाणी सामान्य माणसाची वस्तुस्थिती काय आणि खरं काय हे फक्त दाखवून दिलो, आणि ही चूक लक्षात आल्यानंतर ह्या ठिकाणी या पुजारी साहेबांनी इथनं पळ काढले आणि अजून इकडे यायला तयार नाहीत. आज सकाळी आम्ही चावडीला 10:30 येऊन बसलो आहे. 1 चावडी उघडत्या दलालामार्फत, कुठलाही अधिकारी नाही या ठिकाणी चावडी उघडायला, दलाल उघडतो या चावडीला. आणि या ठिकाणी सगळा शासनाचा खेळ खंडोबा चालू आहे हे आम्हाला आज निदर्शनाला आलं. ह्यांचा बंदोबस्त व्हायला पाहिजे. जो पुत्र ह्यांचा बंदोबस्त होत नाही आणि आम्हाला नाही मिळत नाही, तो पुत्र आम्ही इथली एक जागा इंच पण सोडणार नाही. या सामान्य माणसाला जर नाही मिळालं नाही तर ह्यांच्या दारात टाचा घासून मेल्याशिवाय, प्राण सोडल्याशिवाय पर्याय नाही. आणि अशा पद्धतीची भूमिका घेऊन ठामपणानं आम्ही आज या ठिकाणी 150 लोक बसलोय, पण उद्या प्रत्येक गावच्या लोकांना आम्ही सामील व्हायला या ठिकाणी आवाहन करणार आहे. आणि वेगळ्या पद्धतीचं एक भयानक पद्धतीचं आंदोलन उद्यापासून या नवीन या ठिकाणी शासनाला आणून दिल्याशिवाय आणि या शासनाच्या अधिकाऱ्यांना गुडघ्यावर वाकवल्याशिवाय पर्याय नाही अशा पद्धतीची भूमिका घेऊन आम्ही या ठिकाणी आज आंदोलनाला बसलेलो आहे. आणि आंदोलनाला नाही मिळत नाही तोपर्यंत आम्ही यातनं हलणार नाही आणि आंदोलन आम्ही सोडणार नाही. वेगवेगळ्या पंदोलीचे आंदोलन रोजच्या रोज होत आहे.